इथे मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे. भोपळा आपण आता मधोमध कट करून घेऊयात. भोपळा आधी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. याला आपण आता खिसणीने खिसून घेऊयात. तुम्हाला खिसायचं नसेल तर तुम्ही मिक्सरमध्येही फिरवू शकता याचे असे बारीक बारीक तुकडे करून. पण किसलेल्या भोपळ्यांचे धपाटे खूप छान होतात. येथे आपला भोपळा किसून झालेला आहे. यामध्ये आपण आता जे गव्हाचं पीठ घालूयात. येथे मी 200 ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं आपण यामध्ये बेसन पीठ घालूयात. यामध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही ज्वारीचं पीठही घालू शकतात. येथे मी हिरवी मिरचीचा आणि लसणाचा ठेचा करून घेतलेला आहे. तो ठेचा घालत आहे. चवीनुसार तुम्ही यामध्ये घालू शकता. मी 6 मिरच्या घेतलेल्या होत्या. 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा ओवा. ओवा आपण असा हातावर चोळून घालूयात. ओवा असा हातावर चोळल्याने याचा खूप छान वास येतो. 1/2 चमचा हळद घालूयात. चवीनुसार मीठ घालूयात. यामध्ये आपण आता थोडी कोथिंबीर मिक्स करूयात. आणि हे पीठ आपण आता असं व्यवस्थितपणे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो या धपाट्यांना जास्त पाणी लागत नाही. थोडंसं पाण्याचा काय माहिती शिपका लागतो. यामध्ये जे आपलं भोपळा असतं त्या भोपळ्याला खूप पाणी असतं, त्याच्यामुळे ते पीठ आपलं यामध्येच मळून जाते. तुम्ही बघू शकता आपलं बऱ्यापैकी पीठ भिजलेलं आहे. आपण आता यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. पीठ असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. थोडंसं पाण्याचा हात घेऊन असं मळून घ्यायचं आहे. ज्यामध्ये आपण थोडंसं तेल घालणार आहोत. यामध्ये मी थोडं तेल घातलेलं आहे. तेलाने आपण हे परत मळून घेऊयात. तुम्ही बघू शकता मी यामध्ये जास्त पाणी घातलेलं नाही आहे. येथे आपलं पीठ मळून तयार आहे. आपण आता एक सुती रुमाल घेऊयात. सुती रुमाल आपण पाण्यामध्ये ओला करून घेऊयात. याला आपण असं व्यवस्थित ओलं करून घ्यायचं आहे. आणि यातला आपण असं हाताने दाबून यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता आपण इथे कोळपाटावर रुमाल घालूयात. रुमालाला आपण आता थोडंसं पाणी लावूयात. आता आपण पिठाचं असं गोल आकार करून घेऊयात. आणि हाताला थोडंसं पाणी लावून आपल्याला हे असं थापटून घ्यायचं आहे. याला आपल्याला असा व्यवस्थित गोल आकार द्यायचा आहे. हाताला थोडंसं पाणी घ्यायचं जेणेकरून हे पीठ आपल्या हाताला चिटकणार नाही याची काळजी घ्यायची. थोडंसं अधूनमधून हात ओला करायचा. तुम्ही बघू शकता येथे आपलं हे थापून झालेलं आहे. येथे मी एकीकडं तवा तापत ठेवला होता. येथे मी लोखंडीच तवा घेतलेला आहे. यावर मी थोडं तेल घातलेलं आहे. आणि त्यावर आपण आता हे धपाटे टाकू. तुम्ही बघू शकता खूप छान हे झालेलं आहे धपाटा. यावर आपण आता साईडने तेल घालूयात.
येथे मी लोखंडी तव्याचाच वापर केलेला आहे। यावर आपण आता 2 ते 3 मिनिट झाकण ठेवूयात। येथे आपले 2 ते 3 मिनिट झालेले आहेत। याला आपण आता पलटी मारून घेऊयात। तुम्ही बघू शकता खूप छानपैकी याला रंग आलेला आहे। याला असं अलटा पलट करून आपल्याला 2 ते 3 मिनिट शेकून घ्यायचं आहे। येथे आपला धपाटा शेकून झालेला आहे। आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। अशाच प्रकारे आपण अजून एक दुसरं करून बघूयात। येथे मी रुमालाला पाणी लावलेलं आहे। यावर आपण आता हे थापून घेऊयात। यावर आपण अजून थोडं तेल घालूयात। यावर आपण आता धपाटा टाकूयात। वरतून पुन्हा परत तेल टाकायचं आहे। थोडं 2 ते 3 मिनिट झाकण ठेवायचं। परत याला आपण पलटी मारून घेऊयात। तर कशी वाटली मित्रांनो रेसिपी? नक्की कमेंटमध्ये कळवा। लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।